नमस्कार. निकिता रंगोली आर्ट या आपल्या सुंदर अशा रांगोळ्यांच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नेहमीप्रमाणेच आज देखील तुमच्यासाठी एक सुंदर अशा रांगोळीचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, जो आता तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर अशी मोराची रांगोळी पाहणार आहोत. बऱ्याच दिवसापासून वाटत होतं की एक सुंदर अशी मोराची रांगोळी काढावी, आणि आजच्या व्हिडिओमध्ये एक अतिशय सोपी आणि वेळ नाही पण खरंच पटकन होणारी आहे अशी मोराची रांगोळी आहे, जी काढायला खूप सोपी आहे. कुणालाही जमेल एवढी सोपी आहे. तर नक्कीच तुम्ही ट्राय करू शकतात. आणि आजच्या व्हिडिओमधील ही मोराची डिझाईन तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स मार्फत नक्की सांगा. आणि आजची रांगोळी आवडल्यास कमेंट्स करायला नक्की विसरू नका. धन्यवाद. थँक्यू. भेटूया पुढच्या एका सुंदर अशा रांगोळीच्या नवीन व्हिडिओ सोबत. बाय बाय. तोपर्यंत रांगोळ्यांची प्रॅक्टिस करा. बाय.